भविष्यात मोशन एज्युकेशनच्या माध्यमातून इस्लामपूर परिसरातील विद्यार्थ्यांचा देशात नावलौकिक व्हावा, पालक व विद्यार्थी यांचा सत्कार करण्याची संधी मिळावी. नामदेव चौगुले. अहिल्यादेवी होळकर यांचा वसा आणि वारसा चालविणारे अण्णासाहेब डांगे साहेब, ज्यांनी सर्वसामान्य लोकांसाठी माध्यमिक शाळा महाविद्यालयाबरोबर विविध तंत्रज्ञान व वैद्यकीय महाविद्यालयाची निर्मिती केली. श्री संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था संचालित श्री अण्णासाहेब डांगे इंटरनॅशनल स्कूल इस्लामपूर येथे मोशन एज्युकेशन कोटा राजस्थान JEE नीट IIT अकॅडमी उद्घाटन प्रसंगी मान्यवरांचे हस्ते दीप प्रज्वलन करून मोशन एज्युकेशनच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मोशन एज्युकेशन ही संस्था नितीन विजय यांनी कोटा राजस्थान येथे सुरू केलेली असून देशस्तरावर 65 शाखांद्वारे इंजिनियर्स, डॉक्टर्स, संशोधक तयार केले जातात. 2019 कोल्हापूर येथे सौ संजीवनी शिवनगेकर व अजित शिवनगेकर यांनी मोशन एज्युकेशन शाखा सुरू केली असून आश्रम गणित सर अमित गिरी यांनीही 4 वर्षात मोशनचे नाव कोल्हापूर जिल्ह्यात पोहोचवले. बरेच विद्यार्थी घडविण्याचे पवित्र कार्य करताना दिसतात. पालकांनी 11वी 12वी या 2 वर्षात आपल्या पाल्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे. मुलाची स्वप्ने साकार करण्यासाठी पालक कटिबद्ध असून विद्यार्थ्यांनी पालकांच्या कष्टाची पैशाची जाणीव ठेवावी, असे प्रतिपादन ॲडव्होकेट राजेंद्र चिमनभाऊ डांगे सचिव संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था इस्लामपूर यांनी आपल्या मनोगतातून विचार व्यक्त केले. 2 वर्षे 11वी 12वी विद्यार्थ्यांनी अभ्यासात समरस व्हावे. आपण यशस्वी विद्यार्थी होण्याकरिता पालकाचे श्रम वाया जाऊ नयेत याची जाणीव ठेवावी, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य सरपंच संघटना माजी राज्याध्यक्षा व यशवंत सरपंच भुयेवाडीच्या सौ राणी बाळासाहेब पाटील यांनी आपल्या मनोगतातून सांगितले. मोशन एज्युकेशनच्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार सर्व पालक आणि विद्यार्थी होते. यावेळी राजेंद्र चिमनभाऊ डांगे, रफिक कनाई, कार्यकारी संचालक SPSS, राणी बाळासाहेब पाटील, सौ संजीवनी शिवनगेकर MD मोशन, अजित शिवनगेकर, स्वयं शिवनगेकर, शुभांगी कुंभार, सर्व मोशन स्टाफ उपस्थित होते. कारण अण्णासाहेब डांगेंनी या संस्था उभा केल्या आणि त्याच संस्थेमध्ये मोशन एज्युकेशनची ब्रँच याच ठिकाणी सुरू होते याचा खूप मोठा आनंद आम्हा सगळ्यांना झालेला आहे. आणि 2019 ज्यावेळी मोशन ही संस्था याची ब्रँच ज्यावेळी कोल्हापूरला सुरू झाली त्यावेळी त्या व्यासपीठावरती होते तत्कालीन गृह राज्यमंत्री व्यासपीठावर असणाऱ्या प्रत्येक सन्माननीय सदस्यांचा इथे यथोचित सत्कार केला जातो. बोल देणार कॉल करके खुद चले. पण आमचं असं मत आहे छोड के मत जाना वहां से. निकाल ज्यावेळी लागेल त्यावेळी पालक आणि विद्यार्थ्यांच्या डोक्यावरती फेटे बांधण्याची संधी मिळावी हे आमचं फक्त स्वप्न नाही तर हे स्वप्न साकार करण्याची खऱ्या अर्थाने जबाबदारी ही सर्व विद्यार्थ्यांची आहे. कारण आम्हाला फक्त स्वप्न म्हणून चालत नाही तर ती स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही 2 वर्ष कष्ट करायला पाहिजे. कारण कष्टाला पर्याय नाही आणि मेहनतही बाबा नाही. आज जर संजीवनी मॅडमने आपल्या मुलाच्या शिक्षणाच्या टप्प्यावरती जर कोटाला भेट दिली नसती आणि त्यांच्या समोर समवेत होते आमचे अजित चोरगेकर सर, तर त्यावेळी त्याने विचार केला की फक्त मी माझ्या मुलासाठी विचार न करता मी समाजातील मुलासाठी जर विचार केला आणि जर यामधून JEE नीट IIT अशा प्रकारचे विद्यार्थी जर आपल्याकडचे घडले तर त्याचं जे पुणे आहे ते खूप मोठं आहे आणि म्हणून त्याने केलेलं हे मोठं धाडस आहे. पण गेल्या 4 वर्षामध्ये कोल्हापूरमध्ये त्यांनी केलेलं जे काम आहे तर मी तुम्हाला सांगतो की 2019 जो कार्यक्रम झाल्यानंतर खरोखरच त्या ठिकाणी जे विद्यार्थी गुणवंत यशवंत झाले त्या पालकांचा आणि विद्यार्थ्यांचे आहे. कारण आम्हाला फक्त स्वप्न म्हणून चालत नाही तर ती स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही 2 वर्ष कष्ट करायला पाहिजे. कारण कष्टाला पर्याय नाही आणि मेहनतही बाबा नाही. आज जर संजीवनी मॅडमने आपल्या मुलाच्या शिक्षणाच्या टप्प्यावरती जर कोटाला भेट दिली नसती आणि त्यांच्या समोर समवेत होते आमचे अजित चोरगेकर सर, तर त्यावेळी त्याने विचार केला की फक्त मी माझ्या मुलासाठी विचार न करता मी समाजातील मुलासाठी जर विचार केला आणि जर यामधून
जेई नीट आय आय टी अशा प्रकारचे विद्यार्थी जर आपल्याकडे घडले तर त्याचं जे पुणे आहे ते खूप मोठं आहे आणि म्हणून त्यांनी केलेलं हे मोठं धाडस आहे. पण गेल्या 4 वर्षांमध्ये कोल्हापूरमध्ये त्यांनी केलेलं जे काम आहे, जर मी तुम्हाला सांगतो की 2019 चा जो कार्यक्रम झाल्यानंतर खरोखरच त्या ठिकाणी जे विद्यार्थी गुणवंत यशवंत झाले